आवाज माझा वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळीयाच्या काही ठळक घडामोडींकडे. गडकिल्ल्यांचं रूपांतर हेरिटेज हॉटेलमध्ये आणि विवाहस्थळांमध्ये करण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं खाऊसाठी मिळालेल्या पैशातून केली पूरग्रस्तांना मदत. आणि ठाणे महापालिकेतर्फे लोकशाही दिनाचं आयोजन. हेरिटेज टुरिझमला चालना देण्यासाठी महाराष्ट्रातील 25 गडकिल्ल्यांचं रूपांतर हेरिटेज हॉटेल आणि विवाहस्थळांमध्ये करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. ठाण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि शहराध्यक्ष आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घंटानाद आंदोलन केलं. दरम्यान शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर नंगानच होऊ देणार नाही, एकही किल्ल्यावर असे रिसॉर्ट आम्ही उभारू देणार नाही असा इशारा आव्हाड यांनी दिलाय. गडकिल्ल्यांवर रिसॉर्ट आणि हॉटेल्स उघडून त्यावर मद्यपान आणि इतर काही गोष्टी करण्याची मुभा हे सरकार देते असा आरोप करत तुघलकी सरकारचा निषेध असो, महाराष्ट्राच्या आधुनिक औरंगजेबाचा निषेध असो, मुर्दाबाद मुर्दाबाद युती सरकार मुर्दाबाद अशा घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घंटानाद केला. यावेळी आमदार आव्हाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सरकारच्या या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले की गडकिल्ल्यांचा इतिहास आमच्या पूर्वजांच्या रक्तातून लिहिला गेलाय. किल्ल्यावरील माती आमचे ऊर्जा स्रोत आहेत. जिथे माँसाहेबांचे शिवरायांचे संभाजीराजांचे पाय लागले त्या मातीवर नंगानाच होऊ देणार नाही. या सरकारला आम्ही आता घंटानाद करायला लावू. या आंदोलनामध्ये ठाणे विधानसभा अध्यक्ष विजय भांबरे, ब्लॉक अध्यक्ष रवींद्र पालव, समीर पेंढारे, दत्तात्रय जाधव, निलेश कदम इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. ठाण्याच्या न्यू गर्ल्स स्कूलमधील इयत्ता तिसरीत शिकणारी विद्यार्थिनी कार्तिकी चव्हाणीनं खाऊसाठी दररोज मिळणारे पैसे आणि अनेक स्पर्धांमधून बक्षीस म्हणून मिळालेले 2000 रुपये कोल्हापूर येथील पूरग्रस्तांना मदत म्हणून दिले आहेत. कार्तिकीचे वडील किरणकुमार चव्हाण मराठी नाट्य मंडळानं पूरग्रस्तांना जमा केलेल्या साहित्याची पॅकिंग करण्यासाठी गेले होते तेव्हा कार्तिकीच्या मनात आपणही मदत करू शकतो हा विचार आला आणि सतत न्यूज चॅनलवरील पूरग्रस्तांना मदतीच्या बातम्या पाहून मला मदत करावीशी वाटली असं तिनं सांगितलं. जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांची भेट घेऊन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पैसे जमा करण्यासाठी धनादेश तिनं सुपूर्त केलाय. दरम्यान एवढ्या लहान वयामध्ये असे विचार मनात येणं हे देखील कौतुकास्पद आहे असं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी तिचं कौतुक केलंय. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार 2012 पासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता नागरिकांनी त्यांचं निवेदन 2 प्रतीमध्ये लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी पालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याबाबत अध्यादेश निर्गमित केलेला आहे. तरी नागरिकांनी ऑक्टोबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी म्हणजे दिनांक 23 सप्टेंबरपूर्वी निवेदन पालिका भवन नागरी सुविधा केंद्र इथे 2 प्रतीत सादर करावं. सदर निवेदन दाखल करताना प्रपत्र 1 ब प्रत्येक निवेदनासोबत अर्जदारांना सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र 1 ब नागरी सुविधा केंद्र इथे उपलब्ध करून देण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत तसंच त्या निवेदनावर 1 महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी पालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. तसंच आस्थापनाविषयक विविध न्यायालयामध्ये लोकायुक्तांकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षाच्या नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज अंतिम उत्तर दिलेलं आहे देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज तक्रारी वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर अर्ज स्वीकारला जाणार नाही. बस बस रोक दो. कितने हुए भाई साहब? सर 55 रुपये. 55 रुपये? हाँ ये ली सर. छुट्टी नहीं है. छुट्टी तो मेरे पास भी नहीं है.
तो एक काम कीजिए सर, UPI के किसी भी एप्लीकेशन से आप पे कर दीजिए, मेरा वर्चुअल ID पीछे लिखा हुआ है। अच्छा, ओके ओके। हम UPI को सपोर्ट करते हैं। मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है। शाहपूर विधानसभा मतदारसंघात आयात उमेदवाराला उमेदवारी देण्यात येऊ नये अशी मागणी शाहपूर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार कपिल पाटील यांच्याकडे केली आहे। शिवसेनेबाबत भाजपाची युती न झाल्यास भाजपानं येथील जागा स्वबळावर लढवावी आणि त्यासाठी स्थानिक भाजपा कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे। शाहपूर भाजपाचे अशोक गिरनग यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं पदाधिकाऱ्यांनी खासदार पाटील यांची भेट घेतली। आयात उमेदवाराला उमेदवारी न देण्याच्या मागणीसाठी भाजपाच्या वतीनं शहापूर तालुक्यात सह्यांची मोहीम राबवण्यात आली आहे। खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याणमध्ये 2/9/2019 रोजी गुन्हा दाखल झाला आहे। नमूद गुन्ह्यातील पहिल्या आरोपी विक्रम टिमल भारती यानं त्याची पत्नी रेखा विक्रम भारती हिचा वसंत भोईरचाळ उंबर्डेगाव कल्याण पश्चिम येथील राहत्या घरी निर्घुणपणे खून करून तो पसार झाला होता। या प्रकरणी काही एक धागा दौरा नसताना खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, तांत्रिकदृष्ट्या आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळवून नमूद पहिला आरोपी विक्रम भारती याला 8/9/2019 रोजी पहाटेच्या सुमारास अटक करण्यात आली। नातेवाईकांना भेटण्यासाठी त्याच्या राहत्या घरी उत्तर प्रदेश येथे तो जाणार असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक प्रदीप शर्मा यांना तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सदर ठिकाणी पाठवून खात्री करून या इस्माला चौकशीसाठी ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं होतं। कचऱ्याचा फोटो काढून TMC पाठवला, एरवी लाईक साठी 10 फोटोज पोस्ट करतो, तर मग क्लीन ठाण्यासाठी एक फोटो का नाही? आफ्टर ऑल आय लव माय सिटी। डाउनलोड करा स्वच्छता ऍप, तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1। आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची रंग गेली असल्यास YouTube वर येते तुम्ही पाहू शकता, तर मग नक्की सबस्क्राइब करा आवाज माझा, त्याचबरोबर आवाज माझा ऍप देखील डाउनलोड करायला विसरू नका। आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा, गडकिल्ल्यांचं रूपांतर हेरिटेज हॉटेलमध्ये आणि विवाहस्थळांमध्ये करण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक। इयत्ता 3 शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं खाऊसाठी मिळालेल्या पैशातून केली पूरग्रस्तांना मदत आणि ठाणे महापालिकेतर्फे लोकशाही दिनाचं आयोजन। आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा, आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू। आवाज माझा 103 सैलेख, आदर्श नगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम। आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141। आमचा ईमेल ID avazmaza.tvnews@gmail.com। तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी। तोपर्यंत नमस्कार।